हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती अनिल अनंतवार. प्रीती अनंतवार रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. नेहमीप्रमाणे आज आपण पौष्टिक आणि चविष्ट अशी व्हेज मंचुरियनची रेसिपी पाहणार आहोत. यामध्ये आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकणार आहोत, ज्यामुळे मंचुरियन अजून क्रिस्पी बनतील. सर्व भाज्या स्वच्छ धुवून चॉपरने मी चिरून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे अशा पद्धतीचा चॉपर नसेल तर तुम्ही भाज्या किसून घेतल्या तरी चालेल. मी इथे जो चॉपर दाखवत आहे त्या चॉपरने मी सर्व भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. यामुळे अगदी बारीक भाज्या चिरल्या जातात. चिरलेल्या भाज्यामधील जेव्हा पाणी आपण पिळून काढतो, चॉपरमधून भाज्या चिरल्यामुळे पाणी सुद्धा निघत नाही. अर्धा किलो पानगोबी चॉपरमधून बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्ही किसून सुद्धा घेऊ शकता. आणि एक स्वीट कॉर्न किसून घेतलेला आहे. किसलेल्या स्वीट कॉर्नला हाताने दाबून पाणी काढून घ्यायचं. एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट घेतलेली आहे. एक शिमला मिर्च अगदी बारीक चिरून घ्यायची, अर्धी वाटी साधारण. आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून. अर्धी वाटी कांद्याची पात अगदी बारीक चिरून घेतलेली आहे. आता हे जे पानगोबी घेतलेली आहे आपण चॉपरमधून काढून, याला हाताने असं दाबून घ्यायचं, पिळून काढायचं आहे. यातील जेवढं पाणी निघते तेवढं काढायचं आहे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॉपरमधून आपण या भाज्या ज्या चिरल्या त्यातील पाणी पिळून काढल्यानंतर जास्त पाणी निघालेलं नाही आहे. तुम्ही जर भाज्या किसून घेतल्या तरी सुद्धा भाज्या दाबून त्यातील सुद्धा पाणी काढून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कांद्याची पात अर्धी वाटी घेतली होती मी. त्यामधली थोडीशी कांद्याची पात बाजूला काढून ठेवू, ते ग्रेव्हीमध्ये वापरणार आहोत. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर गाजर असेल तर ते अर्धा किलो किसून त्यामधलं पाणी काढून टाकू शकता. एक शिमला मिर्च बारीक चिरून घेतली, साधारण अर्धी वाटी, आणि ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून हे सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊया. त्याचप्रमाणे चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घेतलेलं आहे. तिखटचं प्रमाण चवीनुसार कमी जास्त करू शकता. शेजवान चटणी घेतलेली आहे मी इथे. कॉर्नफ्लॉवर आवश्यकतेनुसार वापरणार आहोत. आणि 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठाऐवजी मैदा पण वापरू शकता. टोमॅटो सॉसचं पाऊच घेतलेलं आहे. आणि चिंग्स कंपनीचं व्हेज मंचुरियन मसाला घेतलेला आहे. 10 रुपयेवाले पाऊच वापरलेला आहे मी इथे ग्रेव्ही बनविण्यासाठी. या मसाल्याच्या पाऊचचा हा फायदा आहे की आपल्याकडे सोया सॉस, चिली सॉस नसेल तर हा मसाला तुम्ही नक्कीच वापरू शकता. दुसरं काही टाकण्याची गरज नाही. आणि या मसाल्यामध्ये कॉर्नफ्लॉवर सुद्धा मिक्स असल्यामुळे ग्रेव्ही सुद्धा घट्ट होते. किसलेल्या भाज्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. साधारण 1 चमचा मीठ टाकलेलं आहे. मीठ थोडंसं कमीच टाकायचं आहे, कारण शेजवान चटणीमध्ये आणि सॉसमध्ये मीठ सुद्धा असते. त्यामुळे अर्धा चमचा हळद आणि 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकायचं आहे. तिखटचं प्रमाण शेजवान चटणी टाकणार असल्यामुळे तुमच्या आवश्यकतेनुसार टाकावं. 1.5 चमचा साधारण शेजवान चटणी टाकून घेतलेली आहे. यामध्ये 1 ते 1.5 चमचा टोमॅटो सॉस टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो सॉस टाकल्यानंतर सर्वात महत्त्वाचे आणि सिक्रेट इन्ग्रेडियंट ज्यामुळे आपले मंचुरियन अगदी क्रिस्पी बनतात ते म्हणजे 1 वाटी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. यामुळे मंचुरियन अगदी क्रिस्पी बनतात. आणि आवश्यकतेनुसार कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. सर्व मिश्रण चांगले मिक्स करून घ्यावे. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही मैदा सुद्धा वापरू शकता, पण तांदळाच्या पिठामुळे मंचुरियन अगदी क्रिस्पी बनतात. पानगोबीमध्ये ओलसरपणा किती आहे त्यानुसार कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण कमी जास्त करू शकता. सर्व पीठ एकजीव करून घेतलेलं आहे, छान मळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने खूप घट्ट नाही, खूप नरम नाही, अशा पद्धतीचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्हाला मंचुरियन कोणत्या आकाराचे हवे त्यानुसार सर्व गोळे बनवून घ्यावे. अशा पद्धतीने सर्व पिठाचे गोळे बनवून घेतलेले आहे. मी इथे पाहू शकता मीडियम साईजमध्ये गोळे तयार करून घेतलेले आहे. आणि हे गोळे तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो करू. आपण जे गोळे बनवून घेतले ते एक एक गोळे यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेल गरम झाल्यानंतरच गॅसची फ्लेम स्लो करून तेलात मावेल एवढे गोळे यामध्ये टाकून घ्यावे. आणि लगेच पलटवायचं नाही, ही एक महत्त्वाची टीप आहे. थोडा वेळ असंच होऊ द्यायचं आहे. तुम्ही जर तेलामध्ये टाकल्याबरोबर याला हलवसाल तर गोळे तुटू शकतात. त्यामुळे थोडा वेळ होऊ द्यायचं. थोडा वेळ झालेला आहे आणि स्लो टू मीडियम गॅसवर हे गोळे आपण जाराच्या साह्याने पलटून घेत आहोत. आणि सर्व साईडनी गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. तुम्ही जर फुल गॅसवर याला तळसाल तर मधून पूर्ण हे गोळे कच्चे राहतात, अगदी क्रिस्पी बनणार नाही. सर्व गोळे तळून तयार आहे. छान रंग आलेला आहे. आणि याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. प्लेटमध्ये हे गोळे काढल्यानंतर तुम्हाला आवाज ऐकवते. अगदी क्रिस्पी झालेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत. आणि अशाच पद्धतीने राहिलेले सर्व गोळे पुन्हा तेलामध्ये टाकून सुरुवातीला तळताना ज्या महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या टिप्सनुसारच तळून घ्यायच्या आहेत. आणि सर्व गोळे मी इथे तळून घेतलेले आहेत. आवाजावरून तुम्हाला लक्षात आलंच असेल की मंचुरियनचे तळलेले गोळे अगदी क्रिस्पी झालेले आहेत, कुरकुरीत झालेले. आता आपण
याच्यासाठी ग्रेव्ही तयार करून घेऊ। चिंग्स कंपनीचा व्हेज मंचुरियन मसालाचा 10 रुपयेवाला पॅकेट घेतलेला आहे मी इथे। हा मसाला असल्यामुळे आपली ग्रेव्ही घट्ट होते, टेस्टी सुद्धा होते आणि सोया सॉस आणि चिली सॉस तुमच्याकडे जर नसेल तर या मसाल्याचा वापर करून तुम्ही सहजतेने मंचुरियन बनवून घेऊ शकता। व्हेज मंचुरियन मसाल्याचा एक पॅकेट 10 रुपयेवाला वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे। यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून याची पातळ ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे। ग्रेव्ही मिक्स करताना गुठळ्या राहू नये याची दक्षता घ्यायची। कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे। यामध्ये 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे। थोडीशी बारीक चिरलेली कांद्याची पात टाकलेली आहे आणि शिमला मिर्च सुद्धा टाकलेली आहे। याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि स्लो गॅसवरच हे मिश्रण चांगलं परतून घ्यायचं आहे। ग्रेव्ही बनवताना बरेच जणांना मंचुरियन मध्ये जास्त ग्रेव्ही हवी असते, काही जणांना कमी। तुमच्या आवडीनुसार ग्रेव्ही कमी जास्त प्रमाण करू शकता। साधारण 2 चमचे टोमॅटो सॉस टाकलेले आहे। सॉसचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। तयार करून घेतलेली व्हेज मंचुरियन मसाल्याची ग्रेव्ही यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि छान उकळून घेऊ। 1-2 मिनिटं शिजू देऊ। या ग्रेव्हीमध्ये मावेल एवढे तळलेले मंचुरियन टाकून घ्यायचे किंवा तुम्हाला ग्रेव्ही जर पातळ हवी असेल तर मंचुरियन कमी टाकून सर्व मिश्रण मिक्स करून घ्यावे। साधारण 3 ते 4 मिनिटं किंवा 1-2 उकळी येईपर्यंत हे मिश्रण स्लो टू मीडियम गॅसवर शिजून घेतलेलं आहे। थोडा वेळ झालेला आहे, सुगंध पण अगदी मस्त येत आहे। या स्टेजवर आपण गॅस बंद करून घेऊया आणि गरमागरम मंचुरियन सर्व करून घेऊ। मी जे मंचुरियन बनवले त्यामध्ये ग्रेव्ही जास्त पातळ केलेली नाहीये। तुम्हाला जर जास्त पातळ हवी असल्यास मंचुरियन कमी टाकावे किंवा ग्रेव्ही जास्त बनवावी। तुम्हाला आवडत असल्यास मंचुरियनवर लांबट पानगोबी चिरलेली टाकून घेऊ शकता किंवा नुसते सुद्धा खाऊ शकता। मंचुरियन खाऊन पाहिलेले अगदी मस्त चव झालेली आहे याची आणि कुरकुरीत सुद्धा झालेले आहे। तुम्ही पण अशा पद्धतीने मंचुरियन नक्कीच बनवून पहा। यामध्ये ज्या काही महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या नक्की फॉलो करा। तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा। अशाच वेगवेगळ्या रेसिपी जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा, ज्यामुळे माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद।